ठेव त्याच्यावर आणि याच्यावर. एकदम झक्कास. ओ खाली करा एक्स्ट्रा अजून. डालने का, एक्स्ट्रा डालने का, खत्म. चल ऊपर, उचल. तू जितना वीडियो बनाएगा ना अपना बना, इतना फेमस करने का ना कर, याद रख. किसको बोल रहा है? इसको बोल रहा है क्या? ये तेरे को बोल रहा है वो. त्याचं नाव काय रे? टॉमी. तो का सांगता? हो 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 करते का?